उन्हाळा म्हणलं की काजूचा सीझन चालू होतो. तर आज मी आमच्या काजूच्या बागेत आलीये आणि काजू गोळ्या करण्यासाठी ही बुट्टी घेऊन. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की काजूचं झाड कसं असतं, ओले काजू कसे असतात, पिकलेले काजू कसे असतात, मुरटा कशाला म्हणतात, हे मी सगळं आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्या आधी सांगायचं म्हणलं तर कसं असतं की बाजारामध्ये जे आपल्याला काजू मिळतात ते पूर्ण प्रोसेस होऊन आलेले काजू असतात. फॅक्टरीमधून कम्प्लिटली ते काजू प्रोसेस होऊन मग बाजारात आणले जातात विकण्यासाठी. पण त्याच्या आधीची काय प्रोसेस आहे, काजूचा कच्चा माल काय असतो, काजूचं झाड कसं असतं, किंवा काय काय प्रक्रिया केली जाते फॅक्टरीपर्यंत त्या काजूला पाठवण्यासाठी, तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर काजूमध्ये पण दोन प्रकार आपण म्हणू शकतो की एक असतात ओले काजू, जे असे हिरवे असतात आणि त्याची आपण भाजी पण करून खातो. आणि दुसरे असतात पिकलेले काजू, ज्याला वरचा जो भाग असतो त्याला मुर्टा असं म्हणतात आणि जो खालचा असतो तो काजू असतो. तर काजू जो आहे तो ज्यावेळी आपण पिकलेले काजू गोळा करतो त्यावेळी ते मुर्टा आणि काजू यांना वेगळं केलं जातं. आणि जो मुर्टा आहे आमच्या त्याची अशी दारू बनवली जाते. आमच्या गावात रोज एक गोव्यावरून जे दारूच्या फॅक्टरी आहेत त्यांच्या गाड्या येतात आणि रोज लोक त्यांना जे मोठा गोळा केलेले आहेत ते लोक त्यांना विकतात. आणि जो काजू आहे तो म्हणजेच वेगळा केलेला जो काजू आहे त्याला आम्ही धुवून असं वाळवतो आणि साठवून ठेवतो. आणि ज्यावेळी काजूचा सीझन एंड होतो म्हणजेच मेच्या एंडिंगला वगैरे आम्ही एकत्र ते सगळं काजू एका फॅक्टरीला विकून देतो, जिथं पूर्ण ते प्रोसेस होऊन त्याचा काजू व्यवस्थित तयार केला जातो आणि मग तो मार्केटला पाठवला जातो विकण्यासाठी. तर आज मी तुम्हाला दाखवते. आणि त्यात आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे की काजूची आता सुरुवात आहे, त्याच्यामुळं सध्या जर मी गोळा करायला आली आहे छोटीशी बुट्टी घेऊन, पण एवढे काजू नाही मिळत. म्हणजे पिकलेले काजू जे पडतात, जे आपण गोळा करतो ते एवढे नाहीत मिळत, कारण सध्या सुरुवात असल्यामुळे. पण जसं जसं पीक सीझन येईल म्हणजेच एप्रिल महिना येईल त्यावेळी खूप काजू पिकतात आणि खूप पडतात. दिवसभर आम्ही काजू गोळा करत असतो. खरं तर एक एक पोती, दोन दोन पोती आम्ही काजू साठवतो त्यावेळी. तर आज सुरुवात असल्यामुळे मी दाखवते आज तुम्हाला आम्ही कसे गोळा करतो आणि कसा तो काजू दिसत असतो. तर हे आमचं काजूचं झाड आहे आणि इथं आपण बघू शकतो की पिकलेले पण काही काजू आहेत आणि त्याच्याच बाजूला काही काही असे ओले काजू पण आहेत, ज्याला आपण कच्चे काजू पण म्हणतो. हे अजून पूर्ण धरलेला नाहीये हा काजू, हे खालचा ह्या कच्च्या काजूची भाजी केली जाते आणि हे अजून वरचं अजून धरायला चालू झालेलं नाहीये, म्हणजे इतकं पिकलेलं नाहीये. तर इकडच्या साईडला हे जे आहेत वरचे, हे पिकलेले काजू आहेत, पण हे ज्यावेळी पडतात खाली त्यावेळी आम्ही ह्याला गोळा करतो. तर मी आता तेच गोळा करतेय. तर हे असे पिकलेले काजू असतात जे खाली पडतात, तेच आम्ही रोज गोळा करतो. खरं तर पिकलेले काजू झाडाला पण असतात, पण आम्ही ते पाडत नाही, कारण जर आपण झाड हलवलं किंवा पाडायचा प्रयत्न केला तर त्याला जो मोहर आलेला असतो किंवा छोटे छोटे जे ओले काजू असतात ते पण खाली पडू शकतात. म्हणून आम्ही बऱ्यापैकी जेवढे काजू खाली पडलेले असतात तेच फक्त गोळा करतो. तर इथे मला बरेच काजू दिसत आहेत, ते आता मी गोळा करते. तू पण आलायस काजू गोळा करायला? ये. तर इथं आमचा टुम्या पण येतो रोज माझ्यासोबत काजू गोळा करण्यासाठी. थकलाय सध्या, झोपलाय हा सावलीत, मस्त गार वारं लागतंय त्याला. तर आता ज्या झाडाखाली मी बसलीये त्या झाडाखाली मी एवढे काजू मला पिकलेले भेटलेले आहेत. आणि जसं मी आत्ताच म्हणलं होतं, काजूची सध्या सुरुवात आहे, त्यामुळं एवढे काजू अजून पिकायला चालू झालेले नाहीयेत आणि खूप कमी काजू मिळतात आम्हाला एका झाडाखाली. आणि बरेच आमची काजूची झाडं आहेत, पण काहीच झाडं आहेत ज्यांना काजू असे लागायला चालू झालेले आहेत, म्हणजे पिकलेले आहेत काजू, आणि बाकीचे झाड आहेत त्यांना असं मोहर आलेला आहे आणि छोटे छोटे काजू धरलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. हा एक असं हे पिकलेलं काजू असतो. आणि ह्या वरच्या ज्या भाग आहे म्हणजे वरच्या असं फळाला त्याला मुरटा असं म्हणतो. तुमच्याकडे या भागाला काय, म्हणजे ह्या काजूच्या भागाला काय म्हणतात मला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि हे जे खालचं असतं त्याला काजू असं म्हणतो. तर आम्ही कसं करतो की ह्याला असं फिरवून, एक मिनिट,
असं फिरवून वेगळं करतो. आणि जसं मी म्हणलं होतं की सकाळी रोज आमच्या इथे गाडी येते गोव्यामधून, जे हे कच्चा माल घेऊन जाते दारू बनवण्यासाठी. तर त्यांना हे जेवढा आमचा आदल्या दिवशी साठलेला असतो हा जो माल आहे मुर्टा, तेवढा आम्ही सगळं दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना देतो त्यांच्या फॅक्टरीसाठी, म्हणजेच विकतो. आणि हे जे आहे काजू, त्याला आम्ही असं पूर्ण वेगळं करतो मुरट्यापासनं. त्याला पूर्ण धुतो आणि त्याच्यानंतर त्याला सुकवतो, उन्हात असं वाळवतो थोडं त्याला आणि साठवून ठेवतो. आणि ज्यावेळी काजूचा सीझन एंड होतो, म्हणजे मेच्या एंडिंगला वगैरे किंवा जूनच्या स्टार्टिंगला, त्यावेळी आम्ही याला फॅक्टरीला विकतो. आणि अजून एक सांगायचं म्हणलं मुरट्याबद्दल, तर आमच्या इकडे ना कसं आहे की काही काही वेळा असे मुरटे जे असतात ते आम्ही ज्या पिकलेला चांगला वाटला दिसला तर आम्ही त्याला असं कापून थोडं नमक लावून ते खातो सुद्धा. तर ज्यावेळी मी काजू गोळा करत होते त्यावेळी मला हा एक काजू भेटला. आणि इथं आपण बघू शकतो की ह्याच्यावरचा जो मुर्टा आहे तो असा पूर्ण सुकलेला आहे. सुकलेला नाहीये, तर खरं तर हे मुर्टा खूप चविष्ट असतो. तर आता कसं होतं की वागळं म्हणा किंवा पक्षी वगैरे म्हणा, हे काय करतात, हे मुर्टा जो आहे तो खातात आणि बीला काहीच करत नाहीत, म्हणजे काजूला ते काहीच करत नाहीत. वरचा जो मुर्टा आहे तो खातात आणि परत हे गळून असं खाली पडतं. तर असं पण असतं की बरेच आपल्याला काजू असे पण मिळतील की जिथं मुर्टा असा पक्ष्यांनी खाल्लेला असतो. तर आता काजू गोळा करून झालेले आहेत. आणि मी आता आमच्या काजूच्या झाडाखाली बसलीये. इथं माझ्यासोबत काजू पण आहेत आणि आमचा जेवणाचा डब्बा पण आहे. तर कसं असतं, रोज आम्ही सकाळी शेतात येतो आणि येताना आमच्यासोबत जेवण घेऊन येतो. हे आमचं एक डेली रुटीन आहे की आम्ही सकाळी येतो डबा घेऊन आणि दिवसभर जे काही आमचं रानातली कामं असतील, काजू गोळा करणे किंवा बाकीचं जे आम्ही शेतात लावलेलं आहे किंवा नाचणा म्हणा, त्यांना पाणी लावणे, हे आम्ही कामं करतो. आणि दुपारी आम्ही इथेच जेवतो. खूप आता पण खूप वारं सुटलंय, खूप छान असं वारं लागतं. जेवण करून काजूच्या झाडाखाली एक झोप पण काढतो आम्ही खरं तर. आणि पण परत संध्याकाळी घरी जातो. आणि हे जे आमचं झाड आहे, ज्या झाडाखाली मी बसलीये, ते साधारणतः 30 ते 40 वर्ष झाली या झाडाला. आमची खरं तर 200 पेक्षा जास्त झाडं आहेत आमची काजूची. आणि बऱ्यापैकी जेवढी झाडं आहेत ते 30 ते 40 वर्ष होऊन गेले, म्हणजे एवढी जुनी झाडं आहेत. आणि दरवर्षी आम्ही शेतात नवीन काजूची झाडं पण लावतो. त्यांना पण आता हळूहळू, म्हणजे ते पण आता थोडेसे मोठे झालेले आहेत आणि त्यांना पण मोहरायला चालू झालेले आहेत. छोटे छोटे जे ओले काजू असतात ते धरलेले आहेत त्यांना पण. तर आता पण खूप वारं सुटले झाड. आणि एवढं जुनं झाड असून पण ह्याच्यात खूप असं हिरवं झाड आहे आणि खूप असं मोठं आहे. झाडांची वाढ पण खूप मोठं आहे आणि सगळ्या चौबाजूने हे झाड असं पसरलेलं आहे. आता मी परत दुसऱ्या झाडाखाली आले होते काजू गोळा करण्यासाठी. त्यावेळी मला काही असे काजू दिसले. तर हे जे काजू आहेत याचा असा जो खालचा बी आहे, काजूचा बी, तो साळींद्रांनी खाल्लेला आहे. साळींद्र काय करतात, जे वरून पडलेले काजू असतात त्याचा मुरटे खात नाहीत, तर फक्त काजूचा बी खातात. आणि रात्रीच्याच वेळी येऊन ते हे बी फोडून त्याच्या आतला जो गर असतो ते खातात. आणि जसं मी मगाशीच म्हणलं होतं, वटवाघूळ जे आहे ते काय करतं की फक्त वरचा जो मुर्टा असतो ते खातं, खालचे बी खात नाहीत. पण साळींद्र खालचे बी खातात. तर 4 ते 5 झाडांचे काजू आम्ही आज गोळा केलेले आहेत आणि एवढे काजू मला भेटलेले आहेत. इथं मी वेगळं पण केलेलं आहे, ते जे मुर्टा आणि काजू यांना वेगळं केलेलं आहे. आता काहीच राहिलेले आहेत, ते पण मी तुमच्या समोर करते. आणि ज्यावेळी आपण मुर्टा आणि काजू वेगळं करत असतो त्यावेळी इथं घेऊन किंवा इथं शक्यतो आपल्या कपड्यापासून यांना लांबच ठेवायचं. कारण ह्याचा जो रस आहे तो जर आपल्या कपड्यांवर पडला तर तो डाग लवकर जात नाही. त्याच्यामुळं असे हे वेगळे करायचे. पक्ष्यांनी खाल्लेत वटवागळानं. तर हे जे मुर्टे आम्ही गोळा केलेले आहेत ते उद्या सकाळी ज्यावेळी फॅक्टरीमधून गाडी येईल त्यांना आम्ही देऊ. आणि हे जे काजू आहेत ते आता मी धुवून सुकायला ठेवणार आहे. या मग. तर असे 1 ते 2 वेळा चांगले खळखळ धुवून घेतो.
जसं आपण तांदूळ धुवून घेतो ना भात बनवायच्या आधी, तसंच हे काजू पण सुकायच्या आधी असे धुवून घ्यायचे. आणि आता हे पाणी काढते मी एकदा. तर काजू धुवून आता झालेले आहेत. आता मी याला सुकायला टाकते. असे उन्हामध्ये मस्त पसरून ठेवायचे आणि 1 तासाभरानं परत पोत्यात भरायचे. पूर्ण व्यवस्थित सुकले की. उन्हाळा असल्यामुळे लगेच सुकतात, तासभर पण लागत नाही, अर्धा तासातच हे पूर्ण सुकतात ओले काजू. हे पाहिजे तांबे